नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत येड लागलं प्रेमाचं या सिरियलमध्ये राया शशिकला काकीला पेट्रोल टाकून जाळण्याची धमकी देतो की तू खरं खरं सांग नाही तर पेट्रोल टाकून जाळ अशी आगडबीची काडी उतरवतो. तेव्हाच ती म्हणते मी खरं खरं सांगते म्हणून. तेव्हा राया म्हणतो बोल आता शशिकला काकी, चोरी तूच केली ना? तेव्हा त्याच्यानंतर माई बोलते की नेहमी तर पोपटासारखी बडबड करत असते, आता बोल ना, आता का मुंगळून बसली? तेव्हा राया जिजीला म्हणतो, जिजी हिला आपली भाषा कळणार नाही, तिला तिच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. म्हणून तो पुरं पेट्रोल तिच्या साईडला टाकतो भोवतालाने, आगडवीची काडी उतरवणारच असतो. तेव्हा ती म्हणते आता चिता जळणार, असा म्हणतानीच ती म्हणते की मी सांगते म्हणून चिल्लावते आणि त्याच्यानंतर ती सांगायला कबुली करते. अजून पुढचे एपिसोड पाहण्यासाठी